सुनंदाई कृषी उद्योग आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल। तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील। आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, कुडाळ। संपर्क 9869 27 43 19। तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा। हमारा नेता कैसा हो, उद्धव साहेब कैसा हो, हमारा नेता कैसा हो, उद्धव साहेब कैसा हो, हमारा नेता कैसा हो, उद्धव साहेब कैसा हो। हर हर लड़ेगा, मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। बस सब टकराएगा। जय हो, हम तुम्हारे साथ हैं। हमारा नेता कैसा हो, उद्धव साहेब कैसा हो, हमारे नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो, उद्धव साहेब कैसा हो, हमारा नेता कैसा हो, उद्धव साहेब कैसा हो। अखेर विजय सत्याचा। हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्यावर चोरटी श्रद्धा दाखवणाऱ्या एकनाथ शिंदे यांना ही आजच्या निर्णयाने खऱ्या अर्थाने चपराक मिळालेली आहे। त्यामुळे आजचा जो विजय आहे तो उद्धवसाहेब ठाकरे यांचा विजय आहे आणि खऱ्या शिवसेनेचा विजय आहे। त्यामुळे आज शिवसैनिकांनी हा जल्लोष केलेला आहे। आज शिवतीर्थावरची जी होणारी सभेसाठी मिळालेली परवानगी, ती परवानगी खऱ्या सत्याचा न्याय मिळालेला आहे आणि पुढे सुद्धा या शिवसैनिकांना पुढचा सुद्धा सर्वोच्च न्यायालयावरचा जो विश्वास आहे तो विश्वास आम्हाला सार्थकी लावणार एवढा आमची शिवसैनिकांची खात्री आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा।